या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। मालवण शहरातील मध्यरात्री चालू असलेल्या अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेच्या सामन्यावेळी सुमारे 15 ते 20 फूट उंचीची प्रेक्षक गॅलरी कोसळल्याने काही प्रेक्षक थेट मैदानावर कोसळले। प्रेक्षक एकमेकांवर कोसळल्याने अनेकांना बाहेर पडणं मुश्किल झालं। या दुर्घटनेत काहींना गंभीर तर काहींना किरकोळ दुखापती झाल्या। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या लिपिक पदाच्या पात्र उमेदवारांच्या मुलाखती 17 एप्रिलला बँकेच्या प्रधान कार्यालयात आयोजित करण्यात आल्यात। एकूण 234 उमेदवार मुलाखतीकरिता पात्र ठरले। मत्स्य व्यवसाय विभागामार्फत समुद्रातील अवैध मासेमारी रोखण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या ऑपरेशन क्लीन सी मोहिमेअंतर्गत 14 एप्रिलला अमिना नावाची एलईडी मासेमारी नौका देवगडात जप्त करण्यात आली आहे। किनाऱ्यापासून सुमारे 9 समुद्री मैल अंतरावर आणि अंदाजे 20 वाव पाण्याच्या खोलीत करण्यात आली। सावंतवाडी येथील माजी मंत्री भाईसाहेब समाधी स्थळाजवळ दशावतार नाट्यप्रयोगासाठी कलाकारांना घेऊन जाणाऱ्या टाटा मॅजिक आणि आयशरमध्ये अपघात झाला। सुदैवाने यात मोठी दुर्घटना झाली नसून चालकासह गाडीतील प्रवासी जखमी झालेत। समोरून येणाऱ्या मिक्सरला धडक बसल्यानं हा अपघात झाला। आमदार दीपक केसरकर यांनी गोव्यातील काजू महोत्सवाला भेट दिली। ब्राझीलमध्ये ज्या प्रकारे काजू बोंडापासून विविध पदार्थ बनवले जातात त्याच धर्तीवर कोकणातही प्रकल्प उभारण्याचे संकेत त्यांनी दिले। बांदा खालची सटमटवाडी इथं मृत अवस्थेत माकड आढळून आल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं। यापूर्वी माकड तापाचे प्रकार बघता या मृत माकडांमुळे ग्रामस्थांत भीती निर्माण झाली। निरवड येथील झर बाजार परिसरात किरकोळ कारणावरून 2 गटात जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली। या प्रकरणी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीवरून सावंतवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा 11 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांवर आधारित समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी आयुष्यभर संघर्ष केला। समाज परिवर्तनासाठी महापुरुषांनी दिलेल्या विचारांचे प्रत्यक्ष कृतीत रूपांतर करणं अत्यंत आवश्यक असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे म्हणाल्या। सावंतवाडी शहरात चोरी करणाऱ्या 2 सराईत संशयित आरोपींना अटक करण्यात आल्यानंतर सावंतवाडी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 15 एप्रिलपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे। राजपूत पाल आणि राहुल उर्फ दिवान सिंग ओमप्रकाश तोमर अशी आरोपींची नाव आहे। सिंधुदुर्गात उष्णतेची लाट असून मागील 2 दिवस 35 ते 39 अंश सेल्सिअस तापमान सिंधुदुर्गात पाहायला मिळालं। विकास कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं सत्ताधाऱ्यांनी सिद्ध करावं। नगराध्यक्ष पारकर यांनी माध्यमांसमोर बेजबाबदारपणे बोलू नये असा टोला बंडू हरणे यांनी लगावलाय। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सावंतवाडी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली। माजी आमदार परशुराम उर्फ जीजी उपरकर यांच्या वाढदिवसानिमित्त कणकवली येथील भगवती हॉल इथं मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर घेण्यात आलं। यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहत शुभेच्छा दिल्या। ओटवणे गावाशी माझे वडील विकास भाईंसह आजोबा भाईसाहेब सावंतांपासून जवळचं नातं आहे। त्यामुळे या गावासह करमळ गाळूवाडीच्या विकासासाठी जिल्हा परिषद आणि जिल्हा बँकेच्या विविध योजनांच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांनी दिली। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 135वा जयंती उत्सव कुडाळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी कुडाळ नगर पंचायतीच्या वतीनं संविधान उद्देशिकेच्या प्रत वाटप शुभारंभ करण्यात आला। कडमड येथील चित्रकार आणि दशावतारी नाट्य कलावंत श्रुती संतोष सुतार यांनी अष्टपैलू गायिका आशा भोसले यांना श्रद्धांजली अर्पण केली। अवघ्या 1 सेंटीमीटर रुंदी आणि 1 सेंटीमीटर उंचीच्या लाल टिकलीवर त्यांनी आशाताईंची प्रतिमा साकारली। सिंधुरत्न टॅलेंट सर्च परीक्षेत सावंतवाडी शाळा नंबर 4 ची 6वीतील विरा घाडी हिनं जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळवून टॉप 5 मध्ये येण्याची शाळेची परंपरा अखंडित राखली आहे। तसेच जिल्हा गुणवत्ता यादीत टॉप 15 मध्ये चक्क 10 मुलांनी स्थान मिळवलं। या कामगिरीसह तिची इस्रो विमान दौऱ्यासाठी निवड झाली आहे। वैभववाडी तालुका बौद्ध सेवा संघ आणि माता रमाई महिला मंडळ यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि सांस्कृतिक भवन इथं उत्साहात जयंती साजरी करण्यात आली। स्मारक ते मच्छी मार्केट अशी भव्य अभिवादन रॅली काढण्यात आली। कोकणातील दुर्गम आणि डोंगराळ भागातील गोरगरिबांची मुलं शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील कोणतीही शाळा बंद पडू दिली जाणार नाही अशी ग्वाही मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे। गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या कोकण रेल्वे मार्ग दुहेरीकरणाच्या प्रक्रियेला आता वेग आलाय। केंद्र सरकारनं सुमारे 263 किलोमीटर मार्गाच्या दुहेरीकरणासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे।
सोमवारी रत्नागिरी जिल्ह्यात हवामानात लक्षणीय बदल दिसून आलेत. कमाल तापमानाची नोंद 32°C इतकी करण्यात आली आहे. तर विशेष म्हणजे दिवसा कडक ऊन असला तरी सायंकाळी सुटलेल्या वादळी वाऱ्यांमुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. मुंबई चैत्यभूमी इथं खासदार नारायण राणेंसह मंत्री नितेश राणेंनी बाबासाहेबांना अभिवादन केलं. राज्यातील 5 सागरी जिल्ह्यांमध्ये मासळी उतरवण्यासाठी आधुनिक आणि मूलभूत सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी 61 कोटी 24 लाख रुपयांच्या विकास कामांना झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. या निर्णयामुळे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मत्स्य व्यवसायाला नवी उभारी मिळणार आहे. खराचे धागेदोरे बड्या नेत्यांपर्यंत असल्यामुळे एन्काउंटरची शक्यता असल्याचं वक्तव्य खासदार प्रणिती शिंदेंनी केलंय. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा मुख्यमंत्री शपथ घेणार आहे. सम्राट चौधरी यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झालाय.